नमस्कार मंडळी, मी करतोय आज या वल्या नारळाची कापा। तर कशी करतोय ती तुमका दाखवते मी। ही एक प्रकारची कोकणातली मिठाई असा। तर ही तुमका दाखवते। आधी किसून घेते खोबरा मी। ह्या 3 नारळाचा खोबरा असा। तर मी हे किती वाटीये भरतो ते बघतलय। तसे वाटीये भरतलय दाबून, आणि त्याप्रमाणे जितके वाटीये खोबरा होय तितके वाटीये मी साखर घेतलय। तर तुमका दाखवते भरून। या खोबरा घेताना वाटी दाबून भरायची। मी काळा खोबरा घेऊ नाही, पाटीचा वरचा खरडून घेतलंय। ही मी एक वाटी आता दाबून भरलंय। हे झाले आता 2 वाटी। तर ही वाटी आता अर्धी भरली, म्हणजे 2.25 वाटी किंवा 2.5 वाटी पकडूया। 2.25 वाटी पकडूया। या सगळा खोबरा 2.25 वाटी झाला। आता त्याप्रमाणे मी साखर घेतलंय। दोन वाटी। हे बघा, जितक्या खोबरा भरला तितकीच मी साखर घेतली। मी आता ही कापा करूच्यासाठी कढई ठेवलंय। ही अशी जाड कढई घ्यायची, पातळ भांडा घ्यायचा नाही। काही असलं तरी जाड भांडा घ्यायचा, स्टीलचा घ्यायचा नाही। मी या थोडासा तूप टाकून घेतोय, 1 चमचोभर फक्त। सगळी साखर आधी त्याच्यात ओतते। आता मी खोबरा ह्याच्यात मिक्स करतोय। या साखरेत पाणी घालायचा नाही, वळ्यात थोडासा तूप टाकायचा 1 चमचो भरून, आणि ह्या सगळा मिक्स करायचा। आणि ह्या ढवळून त्याचा गोळ होईपर्यंत ढवळायचा। आपणच ह्याच्यात वितळताला। कमी आगीवरता असा साखर वितळून घेऊ, जास्त आग करता कामा नये। नारळाची कापा तुम्ही गूळ घालून केला तरी चालतं, साखरेतच करूया असा कारण नाही। गुळाची पण बरी होते।
एकदम सुके नारळ घेता कामा नये. अर्धे कच्चे असे ओलसर असलेले पाणी असलेले नारळ घ्यायचे. ही कोकणातली आमच्या मिठाई असा. पूर्वीचे लोक काय करी, नारळ फोडी आणि त्याच्यात गूळ घालीत. आता आम्ही साखरेत करतोय तेव्हा गूळ घालीत. वेलची पण नसायची. आणि ही सगळ्यांकाच करू घेतो असा नाही, कोणाक तरी बाबड्यांका येतो आणि आपले शिकलो दुसऱ्याचा बघून. तेव्हा मिठाई अशी गावत नाही, बेकरी नाही होते. सणांका गोड धोड काय करूचा तर हे असा करी. कोणतरी मुंबईकर इले लांब राहणारे तेव्हा असे फोन नाही होते. तर काही वर्षाची भेट इल्लेल्या ह्याच्यात वर्षाची भेट म्हणा असं काहीतरी करून दे. कापा चवीत सुंदर लागतं खोबऱ्याची. आणि अशी थंडगार हवेत पोपळींच्या बागेत चुलीवर करूच तर मजा किती असता. वारा लागतात थंडगार, गरम झाला नाही. घरात तर आम्ही रोजच करून खातो. वारा मस्त लागतात पोपळीच्या बागेत बाहेर करू चुलीवर. ही बघा, ही साखर आता वितळली. असा ढवळत राहायचा, खाली लागत देता कामा नाही. भांडा सोडूक लागला खोबरा का त्याचा खाली उठून ताटात पातेले तूप लावून पसरून घेऊन त्याचे वडीये कापू गई. ढवळून हे आता असा शिजत येला. अजून थोडं वेळ लागतो. आणि आता वेलची घालून घेतली. ही वेलची पुडा मी साखरेत ही दळून घेतलंय, तर ही मी आता याच्यात घालून घेतो. वेलची, साखर आणि जायफळ असा मी आता पावडर करून ठेवलेलं आहे. मी झाकणे घ्या आता तूप लावून घेतोय. असा तूप लावून घ्यायचा झाकणे पाटाक तुमच्याकडे काय असत का ते का तूप लावून घेतला का मग आता चिकटाचा नाही. तुपाचा वासय सुवासय मस्त येतलो. असं मी घेतलं. या बघी आता किती होतात या झाकणीवर पसरतात. तर आता नंतर लावला. आता या मिश्रणला हे असा घट्ट होईला. हे आपणाक ढवळताना कळता. असं जाड घट्ट जायच्यात होय असा लागता. पातळ लागणार नाही. त्या वक्त आता होईला असं समजायचा. बघा आपणाक तर ढवळताना कळता. होईला थोडे अजून 5 मिनिटं ठेवले. बघा या आता या झाला. बघा या भांडा सोडूक लागला. आता याका उतरायचा आणि ताटल्यावर पसरायचा. आवाज येतात चरचर करून. तर मी आता ह्या उतरून घेतोय. हे असा असा पसरून घ्यायचा पातळ असा.
गरम असतानाच पसरून घ्यायचा. आता हात भाजता. हे बघा असा ह्या वाटी थापायचा. असा गुळगुळीत वाटीयेन प्लेन करायचा. कट करून घेतोय. ती नंतर कट करून मिळणार नाही. आधी ही अशी कट करून कापून ठेवायची तुकडे पाडून. मग ती सुकली का ती आपणच निकाळतात. तुम्ही सुकला काय कट करूक जो गेला तर ता घट्ट झालेला असताला. ही आता अशी थोडा वेळ सुकाक ठेवूया. मग ती आपण निकाळतली. ही बघा ही अशी घट्ट झाली. तेव्हा तर मंडळी मी केले आज खोबऱ्याची कापा. तुम्ही पण खाऊ घ्या. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशी तुम्ही पण बघा करून.